मित्रांनो, महिंद्रा बलेरो गाडी आलेली आहे. एमॉक इंजिनमध्ये गाडी असणार आहे. गाडीचं मॉडेल आहे 2017चं डिझेलवरती. गाडीचा ओनर आहे तो थर्ड ओनर असणार आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 1,50,000 किलोमीटर झालेलं आहे. ब्रँड नवीन टायर्स गाडीला आहेत. विथ गाडीची टायरचे बिल सुद्धा आपल्याला भेटून जाणार आहेत. मेकॅनिकलला सुपर टाईट कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. चिल्ड एसी गाडीला आहे. गाडी एक्सलंट कंडिशनमध्ये आहे. नो एनी वर्कमध्ये. 8,50,000 गाडीची प्राइस सांगलेली आहे. लोकेशन असणार आहे कोतोली पन्हाळा येथे. स्क्रीनवरतीच वरच्या बाजूला नंबर सरांचा दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करू शकता आणि आपला रेफरन्स देऊन कॉल करा. याच्यामध्ये तुम्हाला अजून डिस्काउंट दिला जाईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या जर गाडीचा व्हिडिओ बनवून आपल्या YouTube, Insta, Facebookवरती व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर नक्कीच एक वेळ प्रदीप कारशी संपर्क करायला विसरू नका. जास्तीत जास्त मित्रांना फॉरवर्ड करा आणि लाईक करा. नवीन व्हिजिट करत असाल तर फॉलो करून ठेवा.